सुस्वागतम, धन्यवाद। बघा, या ठिकाणी पूर्वेकडील दिशेला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि पश्चिम दिशेला सालवा डोंगर अशा या निसर्गरम्य आणि स्वामी गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा या वैभववाडीतील खांबाळे गावामधील जागृत आणि पवित्र या गावचं ग्रामदैवत आई अधिष्ठी देवीच्या मंदिरामध्ये हा हरिनाम सप्ताह, त्याचप्रमाणे देवीच्या जत्रोत्सव निमित्तानं हा भजन महोत्सव आयोजित करून या भजन महोत्सवामध्ये आम्हा 6 बुवांना या ठिकाणी श्रीदेवी आदिष्टी देवीच्या मंदिरामध्ये बोलवून निमंत्रित करून भजन सेवेची सुसंधी या ठिकाणी प्राप्त करून दिली। आम्हाला गुरुतुल्य असे सुप्रसिद्ध भजन सम्राट आदरणीय भगवानजी लोकरे बुवा, त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध भजन सम्राट आदरणीय विजयजी परबुवा, त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध भजन सम्राट आदरणीय प्रमोदजी हरियान, त्याचप्रमाणे आमचे परममित्र रत्नागिरी जिल्ह्यातील शान भजनरत्न संतोष शिरशेकर बुवा, त्याचप्रमाणे रागधारी संगीतरत्न आदरणीय श्री उमेशजी सुतार बुवा आणि मी स्वतः बुवा श्री अजित शांताराम मुळम देवगड हुर्शी, आम्हा 6 बुवांना या भजन महोत्सवामध्ये निमंत्रित करून आई अधिष्ठीच्या चरणाशी भजन सेवेची सुसंधी या ठिकाणी प्राप्त करून दिल्याबद्दल मी या ठिकाणी श्री देवी आदिष्टी देवस्थान उपसमिती आणि खांबाळे गावातील सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक लाख लाख आभार मानतो। रंगदेवतेला अभिवादन करून भजन रसिकजनांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या गावचं ग्रामदैवत आदिष्टी मातेच्या चरणाशी नतमस्तक होऊन विद्येची देवता श्री गजाननाच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझी गुरुमाऊली आदरणीय भजन सम्राट सुप्रसिद्ध श्रीधर मुंडगेकर बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी हा मानाचा मुजरा करून आजच्या भजन सेवेला सुरुवात करतोय। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र।
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते कुंडलिका वर्धे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन आई काळकाई आई पावना आई आदिष्टी श्री मांडकरी छत्रपती शिवाजी रंगदेवता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री धर्मणगे सद्गुरु गोपाळनाथ श्रीराम समर्थ धन्यवाद.
एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या दोनों की चाहे बोलो। एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी। एक राधा एक मीरा दोनों ने शाम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह। एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस। तुझिया पाया, माझे चित्त तुझिया पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, पंढरी राया।
निघाला पाया तळी ओ. पाहता पाहता सामोरी दृष्टी ना फिरे माघारी. ना फिरे माघारी, ना फिरे माघारी. जगभरात नाव झाले आली प्रसिद्धीला. आई माझी जागृत पावते नवसाला. ओ, माझ्या आदिष्टी देवीचं नाव जगभरामध्ये गाजतंय. नवसाला पावणारी आई माझी. बघा आईच्या समोर खणनारायण ज्या ओट्या भरलेल्या आहेत रास पडली आहे. यावरून प्रचिती येते आई किती जागृत आहे पवित्र आहे. म्हणून म्हणतो जगभरात नाव झाले आली प्रसिद्धीला. आई माझी जागृत पावते नवसाला. जय जयकार तिचा करूया चला, जय जयकार तिचा करूया चला. आदिती देवीच्या दर्शनाला आम्ही आलो वैभवाडी कांबाळे गावाला. माता आदिती देवीच्या दर्शनाला आम्ही आलो वैभवाडी कांबाळे गावाला. माता आदिती देवीच्या दर्शनाला आम्ही आलो वैभवाडी कांबाळे गावाला. पावते नवसाला आई माझी जागृत पावते. जय जयकार तिचा करूया चला, जय जयकार तिचा करूया चला. कांबाळे गावाला गावदेवी प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली यांकडून 500 रुपयाचं पारितोषिक आले आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा संजय पवार, बुवा संजयजी पवार मंडळाचे बुवा यांच्याकडून 500 रुपये आलेले आहे. स्वीकारतो. धन्यवाद. आई किमिया तुझी न्यारी, गाजे कीर्ती या धरतीवरी. आई किमिया तुझी न्यारी, गाजे या धरतीवरी.
राहिला श्रद्धा भाव तुझवरती राहिला खांबाळे गावाला पंचक्रोशीत ख्याती मोठी या खांबाळे गावाची वारकरी भजन संप्रदायाची परंपरा शेकडो वर्षाची पंचक्रोशी मध्ये या गावाची या खांबाळे गावाची ख्याती आहे। या गावामध्ये अनेक भजनी आहेत जणू ही भजनाची पंढरी आहे म्हणून म्हणतो वारकरी भजन संप्रदायाची परंपरा शेकडो वर्षाची सह्याद्रीच्या पायथ्याशी गाव हा सुंदर गावाच्या मध्यभागी आई तुझं मंदिर आज उदो उदो तुझा चालला आज उदो उदो तुझा चालला वार्षिकात होते एकजूट गावाची या खांबाळे गावामध्ये 12 वाड्या असून आईची वर्षभरामध्ये जे उत्सव असतात त्या उत्सवामध्ये एकजुटीनं एकमतानं भव्य असा दरवर्षी प्रतिवर्षी कार्यक्रम या ठिकाणी केला जातो म्हणून म्हणतो आईच्या वार्षिकात होते एकजूट गावाची पालखी मिरविती झोकात होते गर्दी भाविकांची उत्सव सारे होतात मोठ्या दिमाखात मंदिर हे फुलणी जाते छान रोषणाईत छान रोषणाईत नाही तोटा आनंदाला नाही तोटा आनंदाला
तुझा तुझा सोहळा सारे भाविक हे झाले गोळा आई भव्य तुझा हा सोहळा सारे भाविक हे झाले गोळा तुझ्या भक्तीचा लागला लळा सांभाळीशी बाळ गोपाळा दासाजित नम्र होऊन वंदितो तुझला शरणालो चरणाशी वरदे भक्ताला छंद भक्तीचा लागू मजला छंद भक्तीचा लागू मजला प्रसिद्धीला आई माझी जागृत पावते नवसाला जगभरात नाव झाले आई प्रसिद्धीला आई माझी जागृत पावते नवसाला जय जयकार करूया चला जय जयकार करूया हो चला माझ्या देवीच्या दर्शनाला मी आलो वैभववाडी आंबळे गावाला माझ्या देवीच्या दर्शनाला मी आलो या गावामध्ये फार पूर्वी भजन रत्न होऊन गेले कैलासवासी विष्णू पवार बुवा भिकाजी पवार बुवा कैलासवासी भास्कर पवार बुवा यांनी या ठिकाणी या गावामध्ये मुहूर्तमेढ हरिनामाची रुजू केली पताका फडकवली आजही त्यांची आठवण म्हणून त्यांचे पुढील वारसदार सर्व बुवा या गावामध्ये या 12 वाड्यामध्ये अनेक भजनी बुवा आहेत ही त्यांची भजन संस्कृती भजन परंपरा आजही जोपासली जाते आमचे संजय पवार बुवा असतील अनेक अनेक नामवंत भजनी बुवा आज त्यांचा वारसा चालवतात म्हणून त्यांच्यासाठी एक छोटासा गजर घेण्याचा प्रयत्न करतो भजनाचं माहेर घर जणू खांबाळे गाव पंढरपूर भजनाचे माहेर घर जणू खांबाळे गाव पंढरपूर हे भजनाचं माहेर घर भजनाचं माहेर घर जणू खांबाळे गाव पंढरपूर या ठिकाणी रात्रीचे 3 वाजत आले 6वा नंबर माझा आहे आज खरोखर हा सुवर्ण योग आहे या गावाच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं हा प्रातःकाल मला मिळाला आहे फक्त आईची भक्ती करतोय देवीची भक्ती करतोय नामस्मरण रूपी भजन सेवेतून भजनाचं माहेर घर जणू खांबाळे गाव पंढरपूर भजनाचं माहेर घर जणू खांबाळे गाव पंढरपूर भजनाचं माहेर घर
विष्णू पवार भिकाजी पवार आणि भास्कर पवार बुवा विष्णू पवार भिकाजी पवार आणि भास्कर पवार आज त्यांचा वारसा चालविती आज त्यांचा तीन बुवांचा तीन महान बुवांचा तीन गावच्या या महान बुवांचा आज त्यांचा वारसा चालविती खांबाळे गावचे अनेक बुवा आज त्यांच्या शिकवणीतून आज त्यांच्या शिकवणीतून करती हरिभजनाची सेवा पुण्यवंताचे आज केले स्मरण पुण्यवंताचे आज केले स्मरण त्या निमित्तानं या पुण्यवंताची आम्हाला आठवण करायची संधी मिळते जणू तुमच्या गावातील नवतरुण बुवा असतील त्यांना पण ही माहिती पाहिजे म्हणून म्हणतोय पुण्यवंतांच्या केले स्मरण हरिभजनी त्यांची करली आठवण हरिभजनी त्यांची केली आठवण जणू ब्रह्मा विष्णू महेश्वर तीन देव होऊन गेले जन ब्रह्मा विष्णू महेश्वर जन ब्रह्मा विष्णू महेश्वर राहिले भजनी आज राम रे साकारली या गावात अवतरली अनेक दैवतांची मंदिर या गावामध्ये आई आदिष्टी माता बाजूला श्रीदेवी मिराशी श्री विठलाई देवी गांगो तलाव नदी श्री गांगोदेव खंडोबा देव ब्राह्मण देव शंकर महादेव हनुमंत मंदिर दत्त मंदिर विठ्ठल रखुमाई मंदिर नाही का अनेक दैवत जणू काही स्वर्गीचे देव या गावामध्ये का अवतरले कारण ते हरिभजनाचा वारसा आहे म्हणून भजन नामस्मरण रूपी भजन या ठिकाणी जोपासलं जातंय म्हणून जणू स्वर्गीचे देव या ठिकाणी अवतरले म्हणून म्हणतोय या गावात साकारली अनेक दैवतांची मंदिर या खांबाळे गावाची भूमी या खांबाळे गावाची भूमी झाली पावन हो खरोखर स्वर्गीचे देव सारे आले धरतीवर स्वर्गीचे देव सारे आले धरतीवर गावकरी आहेत पुण्यवंत थोर गावकरी आहेत पुण्यवंत थोर काळ मृदुंगाच्या तालावर काळ मृदुंगाच्या तालावर काळ मृदुंगाच्या तालावर होईना माता गजर
वाडीत विठ्ठल रखुमाई. साळुंके वाडी, या खांबाळे गावातील साळुंके वाडी आहे. या वाडीमध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर असून जणू ही पंढरी आहे. म्हणून म्हणतो साळुंके वाडीत विठ्ठल रखुमाई आहे जणू ती, आहे जणू ती प्रति पंढरी. साळुंके वाडीत विठ्ठल रखुमाई आहे जणू ती प्रति पंढरी, आहे जणू ती प्रति पंढरी, आहे जणू ती प्रति पंढरी. दर वर्षातून वार करी, दर वर्षातून गाव करी, करती पंढरीची वारी. खांबाळे गावाचा आहे हो महान, खांबाळे गावाचा आहे हो महान. केले आम्ही कवन घ्यावे गोड मानून, केले आम्ही कवन घ्यावे गोड मानून. मस्तक ठेवितो चरणावर, मस्तक ठेवितो चरणावरी, मस्तक ठेवितो चरणावर, कृपा राहू दे अजितावर. बुवा विष्णू पवार, भिकाजी पवार, भास्कर पवार. बुवा विष्णू पवार, भिकाजी पवार आणि भास्कर पवार. विठ्ठल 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 आई आदिष्टी रंग देवता धन्यवाद आभार.
आदिष्टी माय माऊली तव नामाचा उच्चार अवघा चालला सागर तुझी भक्तावरी कृपा सावली माझी आदिष्टी माय माऊली जन्मीचे संचित पूर्वजन्मीचे संचित सेवा घडो अखंडित तुझी भक्तावरी कृपा सावली दास म्हणे स्मरण करू स्मरण करू तुझी भक्तावरी कृपा सावली माझी आदिष्टी माय माऊली माय माऊली धन्यवाद. खरोखर फार बरं वाटतंय.
दिवस असा आहे की फक्त आईचेच गुण गायचे आहेत. फक्त आई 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 अधिष्ठी आई. कारण आज ती द्यायला बसली आहे. फक्त आपली श्रद्धा, आपले मनोरथ पूर्ण करण्यासाठी बसली आहे. आपली श्रद्धा हवी. त्याप्रमाणे देवीला जसं आपण गोंधळ घालतो, कारण गोंधळाला देवी प्रसन्न होते, तशी जागराला पण प्रसन्न होते. म्हणून आज फक्त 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 आईचं गुणगान गायचं आहे. म्हणून म्हणतो
चिंता तुझे दर्शन लावे. धन्य धन्य कुलस्वामी आदिष्ट देवी माता. धन्य धन्य कुलस्वामी आदिष्ट देवी माता. तुझे दर्शन लावे. दास म्हणे तुझिया नामी रंगुणी जाईन. दास म्हणे तुझिया नामी रंगुणी जाईन.
हरले नको वाजवू काना माझे चित्त हरले नको वाजवू काना माझे चित्त हरले तुझ्या मुरलीचे वेड मला लागले तुझ्या मुरलीचे वेड मला लागले तुझ्या मुरलीचे वेड मला लागले नको वाजवू गाणं माझे चित्त हरले. हरले नको वाजवू गाणं माझे चित्त हरले. तुझ्या मुरलीचे वेड लागले कुंजवनी मी रोजच जाते कुंजवनी मी रोजच जाते कुंजवनी मी रोजच जाते. कुंजवनी मी रोजच जाते. माझ्या मागे येऊ नको सांगते रे काना माझ्या मागे येऊ नको सांगते रे काना मागे येऊ नको सांगते. रे काना, माझ्या मागे येऊ नको सांगते. तुझ्या संगतीने काना मी पार बदलून गेले तुझ्या संगतीने काना मी पार बदलून गेले लागले नको वाजवू गाणं माझे चित्त हरले. नको वाजवू गाणं माझे चित्त हरले. माळावरती गुरे राखितो मंजुळ पावा वाजवितो माळावरती गुरे राखितो मंजुळ पावा वाजवितो नाथ कानी पडता बेभान मी झाले कानी पडता बेभान मी झाले लागले नको वाजवू गाणं माझे चित्त हरले नको वाजवू गाणं माझे चित्त हरले. दास अजित म्हणे ऐक श्रीधरा दास अजित म्हणे ऐक श्रीधरा मनमोहन मुरलीधरा मनमोहन मुरलीधरा. मनमोहन मुरलीधरा. श्रीधरा
मन माझे रमले तुझ्या वाचुनी कर्मे नाही मन माझे रमले लागले नको वाजवू गाणं माझे चितारणे हरले वाजवू गाणं माझे चितारणे तुझ्या भस्म उठी उंडमाळा भस्म उठी उंडमाळा हाती त्रिशूळ हाती त्रिशूळ गज चर्म व्याघ्रांबर गज चर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकीचा हार कंठी शोभे वासुकीचा हार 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 भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचती भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती हर्षयुक्त उमापती
शंकर महेश्वरा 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 जय शिव शंकर महेश्वरा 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 जय शिव शंकर महेश्वरा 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 जय शिव शंकर महेश्वरा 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 कुंडलिका वरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त महाराज की जय सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री गजानन महाराज की जय कालिकाई माते की जय भालचंद्र महाराज की जय छत्रपति शिवाजी महाराज की जय बजरंग बली की जय आई अधिष्ठि माते की जय।